किती करता मच्छर लागला वाट पाच मारली तीन बायला आणि दोन डालले तू कशी काढ रे ती बाईला निका झाले म्हणून घेऊन ती मच्छर मुगो तू मेकअप करते 800 बसले आणि दोन मच्छर मुगो भावाची पिवची पाटल्यावर बसली पाहतो मस्त बाई ऑफिस खंचा ऑफिस ने हुशार हुशार झाला रे माका एक सांग माझ्या असलं बाईल मरे 1 तासात 50 चपाती भाजल्यार 3 बायला 1 तासात किती चपाती भाजले ते सांग पळया माका कॉमन क्वेश्चन मुगो कॉमनच सांग सांगा जास्तीत जास्त म्हळ्यार 10 ते 15 वाजता कॉमन क्वेश्चन म्हणतात मरे तू अरे पापिष्टा 1 बायलेनं 50 भाजल्यार 3 बायला 15 भाजतली आणखी तर 3 बायला एक कडेन जाल्यार गावची पंचायत फुले जाली हे पळे चल गोट्या उचून मिळेल काही दिसते आणि ते पर्याल कोसा उचून तण येऊन गेले चल पहिले तर तुका काही याद येईल बऱ्या मिळा गौरी अरे तुमका एक खुशीची बातमी आला तुम्ही घातलेले पैसे डबल झाले 10 लाख असले 20 लाख झाले खरे आज आणि मागील पण जमिनीत ना आपल्याला उडते कशाशी दिसते वैर उडणं सरकार कळणार 4 लाख अपेक्षा पटेल आहे तुम्ही बस हा सकाळ केले केस बात असा घेऊन येता केसर बात माका जाई तुम्ही साथ माका तुम्ही मुंकर अटकून स्वप्न सा अरे काळा किती उलायत रे तू किती मुखार हडके विचारायचे गेले असे मुखार नाही हो तुम्ही गरीब असले श्रीमंत जाऊन मुखार यायचे म्हण मागेले स्वप्न असा आणि एक नवीन स्कीम येला लिमिटेड लोकांक मात्र 40 लाख घातल्यावर 2.5 पट्टने मेळटा म्हणल्यार 1 करोड 1 करोड पप्या मागू चक्कर येणे शाल मरे की 1 करोड ऐकून लोक म्हणतला 3 करोडपती तारा आत्माराम भेंडे स्वतः ड्रायव्हिंग करून कार घेऊन गेला म्हण गप्रा रे मग कार माणसाकच कळणार काय बेजार ना तुम्ही आज तर ड्रायव्हिंग स्कूलला वचू लागा करोड करोड नाकू काही खावी मरे बरड तुम्ही काय बी नकात तुमच्याकडे ना आता 20 लाख असतात आणि फक्त 20 लाखाची बंदोबस्ती करा नाही हे पडे माझकडे मरे घराच्याकडे पेपर असा ते खय तर ते होऊन अडवा दवर आणि ते पैसे हाड आणि एक सगळे पैसे आले तर मागे त्या बैल हा मरे घर आणि जमीन सोडून घेतल्या हा मरे कागदपत्री घेऊन येतात ते पुढे हाव पळून घेता तुम्ही डॉक्युमेंट घेऊन या मागेला एक ओळखीचा बँकात मॅनेजर असा आम्ही दोघी उचून चौकशी करूया एक काम कर तू मरे मुकाळून त्या मध्ये रिक्षा स्टँडाला हा कागदपत्र घेऊन येतात हा चालेल कोण रे तू नाव किती रे तू काय ವೆಂಕಟ ಅಯ್ಯರ ಫ್ರಮ್ ಕೇರಳ ತುಂಗೆಲೆ ನಾವು ಕೀತ ಸರ್ ನಾನು ಹವಲ್ದಾರ್ तुम्ही हवालदार कळव
हांव तुमगेले नाव विचारता नेम नेम हवालदार नानू अय्यो स्वामी तुमगेले तोंड तरी चोरा भाषेने दिसले या ड्रेस वयले ना हवालदारानं कळलं हो ये हलकट अय्यर हलकट ನೀವು ವೆಂಕಟ ये वेंकट अय्यर मागं चोर म्हणता या हवालदाराक आज तुझे IPC सेक्शन 340 कलम घाल 3 महिने भितर घालता अय्यो स्वामी माका माफ करा या व्यंकटाचेर अत्याचार करणं फक्त हे कोंकणीनं नाव विचारलंय तुम्ही माका कन्नडानं नान हवालदार किती म्हणतात वेंकट हाय तू कोकण्यान सांगितलं मागे नाव नानू नानू हवालदार अय्यो स्वामी ಹಿಂಗಿಲ್ಲ ನಾವು ನಾನು ಬಾಯಲ್ಲಿ ನಾವು ನೀನು मागे बायलेलं नाव कट्टा तुझ्या IPC 420 कलम घाल उदोळचे 3 महिने आणि हे 3 महिने वाटत 6 महिने भितर घाल जातलो अय्यो स्वामी माका सोडा सोडा सांजेर हा दुसऱ्याचेर गेला हांव तुमगेले नाट्याच्या आदीक सोडते तूं दिवंक तयार आसा तसला कार्ड 1000 रुपये हा 1000 रुपये किती पहिले तुझं केलं 800 रुपये आता 200 रुपये कार्ड आता सकाळी कच्ची मल्लामध्ये सापडली फक्त नावच विचारिल्लंय 1000 रुपयाची दंड आता गेला बरं थंड म्हाका माफ कर रे आधी तू किसप जालो पसोन लग्न जावन हांव सुखात आस म्हण हांव लग्नाक कशी तयार जाली ते मागेर म्हाकाच खबर आस रे मागेर अंतरांतले दुख ते कोणाकच कळना रे आधी म्हाका तुगे खूब याद येत रे आधी खूब याद येता ओ प्रिया प्रिया तू मगल प्रिया बेवफा तो तू सनम सांगू लागला ये गोमन तुये मगल जीवाची गो केली ही दशा ती कित्या गो जीवनाची झाली आज मागेली गाणी हो प्रिया प्रिया तू मगे प्रिया करले डोले हे मगेले दुकान भरले तू बेवफाए गो आज मक करले डोले हे मगेले दुकान भरले जीवनात मागेल्या अशे की
म्हाका कळले दोळे मागेले दुकान भरले तू बेवफाई गो आज म्हाका कळले दोळे मागेले दुकान भरले कोणे मागे लागली दुकान रे गोडे जीवनात मागेल्या आशिकी दगडे मागे साथिया की प्यारे सदा झाली मागे जीवाची रे आज ही दशा ओ प्रिया प्रिया ओ सगळं प्रिया जीवन मागेले दुकान भरलेले सांगू कशी जीवनाची झाली आज मागेली गाडी हो प्रिया प्रिया तू मागे प्रिया ओ प्रिया प्रिया तू मागे प्रिया कसला विचार करता अश्वित खबर असून सुद्धा मुद्दाम विचारता बघा जीवनात अनेक कितले गणित करते असत तू हाय दिवस वयता वयता अनुष्काल आरोग्य खूप बिघडते असा तेका हाय खूप समजून सांगले पण तेगेला हट्ट सोडना समाजना तुझकडे सुद्धा उलेना ते सगळं घडू कारण कोण तुका ह्या अवस्थेक जबाबदारी कोण हेच माझा विचार केला तुम्ही अचूक मागेले कसली चूक असता रे तुम्ही चूक नाही झाला आणि कोणाली चूक असतली अनुष्काली चूक असा त्याच्या जीवनाची सत्यानाश केला तुम्ही अनुष्का आदित्यावर प्रेम करता आले पण तू त्याच्या लग्नात विरोध केला आत्महत्याची धमकी दिली खरं सांगतो मला तुम्ही अनेक तुम्ही जन्मात काम केलं माझं काम केलं लग्न मंडपात अग्नीचे 7 फेरे घेता घेता अखेरच्या घरात अनुष्का सांगले अनुष्का आयत्या माझ्या जीवात तुका अर्पण माझ्या जीवात तुका अर्पण पण आज मला दिसता की माझ्या जीवात तुझ बाया बरबाद झाले बरबाद झाले ना अश्वित ना आमच्या तरुणाच्या तुम्ही जबाबदारी अश्वित तू सुद्धा माका दोष दिता जे सत्य असं ते सांगता मामा त्या दिवस अनुष्कान सगळी हकीकत सांगली माका कसल्या कुल आणि प्रतिष्ठा घेऊन बसलात तुम्ही पोटाला पराला सुखापेक्षा तुमगेले प्रतिष्ठा होड झाली तुमका होड झाली अरे अश्वित गावात आणि गावात कितली लोक म्हाका किती सांगता आशिल्ले ह्या जगात 2 तोंडां असतात मामा बरें केला उलयता आणि वायट केला बी उलयतात तेन्ना तर म्हाका हे कळत आशिल्ले आज हो प्रसंग येवं दिना आशिल्लो मुखार संकटाची म्हाका खंय तरी कल्पना आशिल्ली अश्वित हांव समजलो अनुष्का पयल्याच दिसान वचून तुझ संसार सुखान करतल म्हण तुम्ही अगले सगळे उलट झाले मामा पण ती हॉटेल गेले तेजी कितें अनुष्का तर तशे ना मनशा रूपात ना पिशे हांव तसो बायल नाशिल जालो हाय तो बेचारा आदित्य तेका त्रास भोगू लागला त्या तुमगेल्या प्रतिष्ठे पायात मला आता त्या प्रतिष्ठेक मिटी
मातेत पडले तेन्ना तुमगेली प्रतिष्ठा उपयोग पडटले अश्वित जरा ऐकून तरी घे ऐकले आज मात्र घर साफ करा हा संडे नी हा वन डे आणि 2020 कंदवलात विराट कोहली विन जावप ना म्हूण रोहित शर्मा कॅप्टन कितें जालें वर्ल्ड कपांतल्यान भायर कोण गेलो ना तर आनी एक सांग कितें काय म्हणला इंग्लंडान आमगेल्या मनशाक प्रधानमंत्री केले ना तश म्हूण आमगेल्या इंडियान इंग्लंडा डिबेट जालें कित्याक सांग तेमगेला न्ही उपकार कित्याक दोन घेवचे म्हण कसले केवड रे बाबा हे खंयचे खम हांव की म्हणटा हांव हांगा आसा हांव खणकूण दुकान आसा आनी हो इंग्लंडा पावलो हो लागलो वन डे नी आज संडे अबय आज घर साफ कर कितें हं? म्हाका धाड मारून म्हणटा हय. वाचून घोड उडे कितें जावं की केन्ना पळयला सुड्या माना भशी झगडल्यात रोदा तुम्ही अगं हिंग ऐकया आयच्यांनी आज तुमकडे अजिबात झगडना आम्ही पळया दोघी लोक चपाती आणि भाजी बसून राब्या आयच्यांनी तू चपाती आणि हा भाजी एक तरी भाजी करून बेजारी न्हू दोन तीन तरी भाजी उरला बरें दिसना किती तरतरी भाजी पहिले एकूच भाजी पोरसाक पहिले सामान घ्या मागीर तरतरी भाजी खाली जाली कळलं न्ही केवळ खायचे दोन दोन बायला कस करून सांभाळता मिळत काय ना कपडे काढून थोडे घाला तुमका फॅन चोन रस्त्यावर धायता तारा कांसुदार मात मुगो प्रेमात संकेत गो किती कांसुळावर मारची म्हणून प्रेमात संकेत हो तुम्ही किती समजले मग तुमचे प्रेम ना म्हण घेऊन तुमच्या प्रेम कथा खबर असली माय घेतो आणि पळेन झालं प्रेम तुम्ही दोघांनी संस्कृत शिकल्या खूप बरे शिकले किती आम्ही तुमचं संस्कृत शिकू जाय आशिल्ले कित्याक काय म्हणल्यार तुम्ही घरात झगड लागले की ना आजूबाजू लोक समजत आशिल्ले आनी घरात पुनूच टाळस अबय ते उरू वेज आणि मध्ये तुमचा आंबट केला चला भितर बसून जेवण करून घ्या चला ना ना हा कितलं प्रेम करतो खबर असली अय्यो तारा तुम्ही खंय सुटले हे पळे आज मध्ये कार ड्रायव्हिंग आज लास्ट दिवस तसं म्हाका एक सांगा किती तुम्ही गाडी चलयतना जर तुमगेला घोव किंवा भाव येयलो तुम्ही कोणाक मरतले अरे देवा कोणाक मारू अय्यो तारा हो सांगा न्ही कोणाक मरतले भावा अबय भाव म्हळे आमच्या रक्तात संबंध नाही माझ फाटल्या नाही फक्त भाव मारू होता कोण आता भाऊ अय्यो तारा तुम्ही गावाक मारसापेक्षा गाडीचा ब्रेक मारुनी ए बाप्या खंय मरे ब्रेक येदळटून सांगची न्ही म्हाका पळय बरें म्हाका टायम जालो हांव येता काही उरलं पाहिजे ना गेल्या बरं कोळा म्हणतो हा पिते हा उषा पिजू आव गो तुझ्या पितो माणूस म्हणता हा पिते हुशार झाला रे
म्हाका एक प्रश्नाचे उत्तर दी पळया ताजमहल खंय आसा क म्हळ्यार माझे कडेन आसता तस जाल्यार कोणी बांदिले ताजमहल कोणी म्हळ्यार गवंड्यान बांदिले कोरे बच्ची थंडीत आईस्क्रीम खायल्यार कितें जाता साप पिसू मारतो जाता आणि कितें कप खाली जाता चली पळकू चल कित्या वयता चल पळकू चली कित्या वतना बकऱ्याक बली दिता जाल्यार देवस्थाना कडेन बकरो हाडूं जाय देवस्थान बकऱ्या कडेन व्हरू जायना घरात कसले कसले टायपाचे लचंड आसात एकटा वयला एकटा ये थांब थांब म्हाका खंय जाता केल्ले फाटी 1000 रुपयाचे दंड अजून याद आसा म्हाका आज हांव तुमचे कडेन खूब उलयना तू भिनाका आज मागीर भायलेच बटते आज कोणा कडल्यान हांव पयशे घेना आनी आयला न्हू वेंकट तू ते क्रिकेट प्लेयर वळखता हय वळखता मागीर घरांतच तो अरे वा तुगे संबंधीक तो एकदम लागींच संबंधीत वयल्यार मागीर भायलेलो आत्यान चलेलो रवण्या भायलेलो मामान नातवालो मावशी भावालो बाचेलो बाबूला पोसून दिलो श्रेयस अय्यर पुरो पुरो तुगेले पुरो अरे पापिष्टा खूप लागीं संबंधीक मर तुगेलो असली आम रिलेशन धरून गेला मल्लापूर ते येल्लापूर पर्यंत पुरा लोक आमकां संबंधीक ना दिशिल्ले तुका व्हर रे बाबा एक 130 ऑफिसराचेर पगार करप म्हण 60,000 रुपये नाजाल्यार 4-5 दिसांनी भितर उडयतलो अय्यो स्वामी इन केपिक 1000 रुपये दंड घालता आता भीतर होता दंड